छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी जगदंबा मातेची शपथ घेऊनी छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी जगदंबा मातेची शपथ घेऊनी वर्ग मराठ्यानो एकत्र होऊनी संकल्प ठाम करू आपुयामनी दुष्टांचे निर्दालन एकता सभा प्रियामुचा एक महाराष्ट्र देश हा प्रियामुचा एक महाराष्ट्र देश हा मन भाग्य साध होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला तऱ्यानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला कणखरतरी हळवा शिवबा समान वासतो मायभूमी ध्यास श्वास भगव्यासी मानतो धर्मशील शौर्यपती आसनास छत्रपती केसरी अतुल्य शोभा तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी 2000 जणांबरोबर एकटा खिंड लढवतो त्याचं नाव बाजी हात तुटला तरी लढत राहतो त्याचं नाव तानाजी 8 तासामध्ये दिल्लीहून पुण्याला घोडा आणतो त्याचं नाव संताजी 1.5 तासामध्ये दुश्मनाला तंबूला कळत चोरतो त्याचं नाव धनाजी वाघाला फाडतो त्याचं नाव संभाजी आणि ह्या सगळ्यांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करतो त्याचं नाव शिवाजी